नमस्कार मित्रांनो, मी सुलेमान पठाण आणि आपण बघत आहात SGF न्यूज यूट्यूब चॅनल। मित्रांनो, हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात सर्व येणार आहे। कारण की स्किप केलेल्या व्हिडिओ मधली माहिती काही लक्षात येत नाही। आणि मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला टाइमपास म्हणून वाटत असेल ना, तर आत्ताच बंद करा, तुमचा अनमोल वेळ इथे वाया घालवू नका। तर चला तर मित्रांनो सुरू करूया। एक मिनिट थांबा मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची सांगायची। जर सुलेमान पठाण किंवा SGF न्यूज या नावाने जर कोणताही व्यक्ती जर शिरोही आणि सोजे शेळ्यांचं राजस्थानवरून तुमच्या जवळ जर बुकिंग करत असेल किंवा महाराष्ट्रातील एखाद्या व्यक्ती जर माझा रेफरन्स देऊन शेळ्यांची जर बुकिंग करत असेल, तर तुम्ही असल्या गोष्टीपासून लांब राहा। कारण की भरपूर लोकांची फसवणूक झालेली आहे। काही राजस्थानमधील काही लोकांनी सुलेमान पठाणचं नाव सांगून आम्ही सुलेमान पठाणचे भाऊ आहे किंवा आम्ही सुलेमान पठाणचे पार्टनर आहे, आमच्याकडे तुम्ही बुकिंग करा, मी तुम्हाला घरपोच माल आणून पोच करतो, पिकअपने माल तुम्हाला मी पोचवतो, असल्या गोष्टींची जरा वर्दळ चालू आहे। तर तुम्ही सावध राहा आणि पैसे पाठवण्यापूर्वी विचार करा। आणि तसल्या शेळ्या आल्यानंतर तुमच्या फार्मवर जर त्या काय आजारी पडल्या किंवा मेल्या, तर या शेळ्यांना, या जनावरांना सुलेमान पठाण आणि SGF न्यूज जबाबदार राहणार नाही। म्हणून सावध राहा। आणि अशा गोष्टी जर तुमच्या बरोबर जर घडलेली असेल किंवा असा कोण व्यक्ती असेल जो सुलेमान पठाणचा रेफरन्स देऊन किंवा व्हॉट्सअपवर डिस्क्रिप्शन मध्ये SGF न्यूज लिहून तुमचं मन जिंकण्याचं काम करून पैसे घेऊन तुम्हाला शेळ्या देतो, घरी पोहोचवतो, असलं जर कारस्थान करत असेल, तर त्वरित माझा समोर नंबर शो होतोय 86987049 या नंबरवर मला त्या व्यक्तीची पूर्ण डिटेल पाठवा। त्याच्यानंतर मग आपण बघूया त्या व्यक्तीचं काय करायचं ते। तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया। मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्याआधी ना डिस्क्रिप्शन मध्ये मी एक लिंक दिलेली, ती लिंक ओपन करून तो आधी व्हिडिओ बघा, म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या जास्त लक्षात येईल। तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं की लहान पिल्लं घेतल्यानंतर आपल्याला लॉस कसा होतो आणि प्रॉफिट कशा पद्धतीने होतं। तर आपण या विषयावर आलतो की बोकडांचं मी तुम्हाला सांगितलं की बोकडांमध्ये कशी लोक फसवणूक करतात किंवा त्यातून कसा प्रॉफिट आहे, कसा लॉस आहे। लहान लहान पिल्लं आपण जे खरेदी करतो 3.5 महिन्याच्या आतील, तर आता मी तुम्हाला सांगितलेलं बोकडांचं। तर आता जी पाठी असतात की ज्यांच्या डोक्यामध्ये असतं की लहान लहान पाटी घ्यायच्या आणि त्या पाटी मोठ्या करायच्या आणि मोठ्या केल्याच्या नंतर मग त्या पाटींना बोकड वगैरे क्रॉस करून त्यांचं प्रोडक्शन घ्यायचं, असं काहींच्या डोक्यामध्ये असतं। कारण की लहान पाटी खरेदी केल्याने आपल्याला कमी पैशामध्ये जास्त क्वांटिटी येते, हे सर्वांच्या लक्षामध्ये असतं। तर मित्रांनो, आता मी लहान जे पाटी असते म्हणजे फिमेल पाट त्यांच्याबद्दल मी सांगतो की सपोज बघा, आता तुम्ही जसं मी पहिल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की 3.5 महिन्याच्या आतील किंवा 3 महिन्याच्या आतील ही पिल्लं खरेदी करू नका। आणि आता तुम्ही जर निर्णय घेतला की आम्ही 4 महिन्याच्या पाटी खरेदी करतो, बरोबर, तर आता 4 महिन्याच्या पाटी खरेदी करायच्या किंवा 4-5 महिन्याच्या पाटी खरेदी करायच्या हे सर्वांच्या डोक्यामध्ये असतं की त्यांच्यापासून आपण शेळीपालन सुरू करायचं। मग गोठ्यामध्ये जायचं, शेळ्यांचं म्हणजे एवढी लहान लहान पिल्लं घ्यायची, दूध तुटलेली पिल्लं घ्यायची। तर आता बघा, तुमच्या डोक्यामध्ये एकच असेल ना की लहान पिल्लं घेतल्यानंतर त्यांना चारा पाणी वगैरे कमी लागतो, त्यानंतर घेताना पण आपल्या ते स्वस्तामध्ये बसतात। तर हे पिल्लं घेताना बघा, हे 4-5 महिन्याची पिल्लं घेताना यामध्ये फायदा एकच असतो की कमी पैशामध्ये, कमी बजेटमध्ये तुम्हाला जास्त पिल्लं येतात। आणि हा झाला याचा फायदा। आता याचा तोटा तुम्हाला सांगतो, कारण की दोन्ही बाजू आपण व्यवसायामध्ये आपण बघत असतो कधीही। तोट्याची बाजू म्हणजे जर लहान पिल्लं ज्यावेळेस आपण 4 महिन्याचे घेतो, तर 4 महिन्याचं पिल्लू घेतल्यानंतर त्याला, त्या पाटीला आई बनण्यासाठी जो टायमिंग असतो हा कमीत कमी 12 ते 14 महिन्याचा टायमिंग लागतो। बघा मित्रांनो, शेळीची जी पाट असते ना, ही पाट 4-5व्या महिन्यापासूनच ते हिटवर यायला सुरुवात होते, माजावर यायला सुरुवात होते। आणि काही शेळीपालक असे आहेत ना, मी नेहमी तुम्हाला बोलतो की डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिली, शेळीपालनाची परीक्षा तुम्ही द्या, म्हणजे तुमच्याच लक्षात येईल, तुम्ही स्वतःचं नॉलेज तुम्ही स्वतः चेक कराल ना। तर आता यामध्ये मी सांगतो तुम्हाला की या प्रश्नाचं जे उत्तर आहे ना, तुम्हाला बाजूला चार्ट शो होतोय, त्या चार्टमध्ये तुम्हाला दिसेल की
या सुद्धा प्रश्नाचं उत्तर लोकांनी दिलेलं आहे. मी प्रश्न असा विचारलेला की शेळी जर प्रथम जर हिटवर आले तर त्याला तुम्ही बोकड वगैरे तुम्ही कधी क्रॉस कराल. तर काही आपले शेळीपालक असे की यांनी सांगितले की आम्ही 4 महिन्यात सुद्धा बोकड आम्ही क्रॉस करू शेळीला. म्हणजे अजूनपर्यंत लोकांना माहीत नाही, अजूनपर्यंत तुम्हाला माहीत नाही की शेळीला नक्की योग्य वेळ, योग्य वजन किती त्याला क्रॉस करण्यासाठी आहे. आज 4 महिन्याच्या जर पाठीला जर तुम्ही बोकड क्रॉस केला तर साहजिक आहे ना, ती पाठ गाबडणारच. बरोबर आहे. म्हणजे तिला काहीतरी निसर्गाने नियम दिलेला आहे तिला बोकड क्रॉस करायला. असं नाही ती 4 महिन्यात हिटवर येते याचा अर्थ असं नाही की तिला आपण बोकड क्रॉस करणार आहे आणि करावंच म्हणून. लोकांना घाई असते ना की प्रोडक्शन लवकर मिळायला पाहिजे, पैसा लवकर मिळायला पाहिजे, प्रॉफिट लवकर मिळायला पाहिजे. पण या प्रॉफिटमुळे आपण आपल्याच पायावर दगड मारून घेत असतो. तर ही तुम्ही 4 महिन्याची पाठ जी आपण घेतो, आज जर प्रत्येक जनावरांचा वेगवेगळा दर आला, मग शिरोईचा दर वेगळा, सोजेतचा वेगळा, बिटलचा वेगळा, गावठीचा वेगळा, उस्मानाबादीचा, ह्या प्रत्येकाचा वेगवेगळा दर वेगवेगळा आला. त्यानुसार तुमचा ते फायदा तोटा तो तुमचा होत असतो. आता 4 महिन्याची तुम्ही पाठ घेतली, 4 महिन्याची पाठ घेऊन तुम्ही बाबा सरासरी एक चांगल्या क्वालिटीची बाबा तुम्ही 22 किलोची तुम्ही पाठ घेतली. आता ती 22 किलोची पाठ तुम्ही तिथून पुढे तिला तुम्हाला सांभाळायचं आहे. म्हणजे तिचं जोपर्यंत वय 12 म्हणजे 1 वर्ष होत नाही, 1 वर्षाची ती होत नाही तोपर्यंत कमीत कमी तुम्हाला ती सांभाळायला लागणार. त्याच्यानंतरच तुम्हाला ते बोकड क्रॉस करायचं आहे. मग आता तिथून पुढे तुम्हाला 7-8 महिने ती सांभाळायला लागणार आहे. 7-8 महिने सांभाळून आज तुम्ही हिशोब केला, ती पाठ तुम्हाला बाबा बसली एक 7,000ला. बघा ती 4 महिन्याची 22 किलोची पाठ बाबा शिरोईचीच आपण बघूया, गणित धरूया. शिरोईची पाठ तुम्हाला बसली 7,000ला. आणि ती 7,000ची पाठ तुम्ही त्या मालकाला ज्याच्याकडून तुम्ही खरेदी करणार आहे त्याला ते 7,000 रुपये देऊन त्या पाटीला तुम्ही तुमच्या घरी आणली आणि त्याचा पर डेचा हिशोब तुम्ही लावला. पर डे त्या पाटीला जर चांगला खुराक पाणी किंवा सर्व तुमचा सुद्धा वेळ वाया, तुमच्या फार्मचं ते जे काही बजेट असेल ते सर्व टोटल खर्च तुम्ही त्या पाटीवर कमीत कमी 15 ते 20 रुपये लागतो. मग पर डे 15 ते 20 रुपये त्या पाटीचा खर्च. बघा पर डे 15 ते 20 रुपये त्या पाटीचा खर्च तो 8 महिन्यापर्यंत तो तुम्ही पकडा. किती होते ते तुमचं तुम्हीच बघायचं. मी आज काय सांगणार नाही किती होते काय होते, तुमचं तुम्ही हा व्हिडिओ संपला वही पेन घ्या आणि त्याचं गणित लावा. पर डे त्याला 15 ते 20 रुपये त्याला खर्च पकडा. 8 महिने त्याला तुम्ही ते सांभाळणार. 8 महिन्याच्या नंतर तुम्ही तो बोकड क्रॉस करणार त्या पाटीला. बरोबर. आता तो बोकड म्हणजे काय, तो काय डायरेक्ट असा हवेतून कुठून फ्री येणार नाही. तो सुद्धा बोकड तुम्हाला खरेदी करायला लागणार आहे. मग तो आता मोठा घेताय तुम्ही का छोटा घेताय त्याच्या ह्याच्यावर तुमचं ते सर्व व्यवस्थापन राहणार आहे. मग त्या ती पाठ झाली. तुम्ही तुमची जी 4 महिन्याची जी पाठ आहे, लक्षात येतं ना मी काय बोलतोय ते, ती तुमची जी 4 महिन्याची पाठ आहे ती आता तुमची झाली 1 वर्षाची. 8 महिने तुम्ही त्याला सांभाळलं. 8 महिन्याच्या नंतर तुम्ही त्याला बोकड क्रॉस केला. बोकड क्रॉस केल्याच्या नंतर ती पाठ राहिली तुमची गाभण. बघा गाभण राहिल्यानंतर ती पाठ पुन्हा 145 ते 155 दिवस तिने घेतले. म्हणजे जवळजवळ 5 महिने आपण पकडूया. 5 महिने तिनं त्याचं पिल्लू पोटामध्ये ठेवलं. म्हणजे तिथून पुढे म्हणजे 4 महिन्याची घेतल्यापासून ते परत 8 महिने तिला सांभाळलं. तिथून पुढे आणखीन तिला 5 महिने सांभाळलं. म्हणजे 8 महिने झाले तर 9, 10, 11, 12, 13 महिने तुम्ही तिला पुढे आणखीन सांभाळली. 13 महिन्याची झाल्यानंतर ती तुमची पाठीची शेळी झाली आणि शेळी ती डिलिव्हरी झाली. ती शेळी डिलिव्हरी झाल्यानंतर तिला पिल्लू जन्माला आलं आणि ते पिल्लू जन्माला आल्यानंतर आता 3 महिन्यापर्यंत तर आपल्याला माहिती आहे 3 महिन्यापर्यंत जास्त खर्च नसतो. खर्च असतो जास्त नसतो कारण की आईचं दूध असतं ना त्याच्यामुळे. मग आता ते ती शेळी वेल्याच्या नंतर ते पिल्लू तुम्ही काय लगेच विकणार आहे नाही. कमीत कमी तुम्ही त्या पिल्लाला आणखी 5-6 महिने सांभाळणार आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं कसं गणित फिरतं या शेळी पालनामध्ये, की एकतर ती शेळी तुम्ही घेतली 4 महिन्याची, तिथून पुढे सांभाळली तिला 8 महिने, त्यानंतर 9, 10, 11, 12 आणि 13 महिने झालं. 13 महिने झाल्यानंतर तो पिल्लू जन्माला आला. त्यानंतर त्याला तुम्ही 5 महिने सांभाळ. म्हणजे 14, 15, 16, 17, 18 आणि 19 महिने ती 4 महिन्याची जी पाठ होती तिथून पुढे ती 19 महिन्यापर्यंत तुम्ही सांभाळली. आणि तो जो पिल्लू आहे तो जन्माला आल्यानंतर तुम्ही त्याला 5 महिन्यानंतर त्याला विक्री केला. आलं लक्षात. विक्री केल्याच्या नंतरची आता तुमची जी काही किंमत येईल त्या किमतीमधून झालेला खर्च वजा करायचा आणि राहणारं जे काही पैसा असेल तो तुमचा झाला मेन
मेन प्रॉफिट ज्याला आपण बोलतो, मला याच्यामधून सर्व खर्च वगळता मला राहिलं हे प्रॉफिट. मग आता तुम्ही ते बोकड जर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं जर 5 महिन्यामध्ये जर केलं तर तुमचं ते बोकड जाईल 7-8 हजारापर्यंत. पण तुमचा जो काय झालेला जो खर्च आहे ते तुम्ही धरला नाही, म्हणून तुम्ही लॉसमध्ये जाता. आता जर हा व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल आणि बघतायच तुम्ही खरं तर हा व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही बघताय तर आता तुम्ही तुमचं नियोजन तुम्ही पकडू शकता आणि जो होणारा लॉस आहे ना तुमचा होणार नाही असं आहे. म्हणून कधीही पिल्लं खरेदी करताना जो व्यक्ती पिल्लं खरेदी करतो ना तो तिथंच त्याचा पहिला लॉस व्हायला तिथं त्याची सुरुवात होते. आलं ना लक्षात तुमच्या. म्हणून मी बोकडांचं पण तुम्हाला सांगितलं. हा, तुम्हाला बोकडं घ्यायचे आहेत ना तुम्ही बकरीचा व्यवसाय करू शकता, पण ती बाहेरची राजस्थानवरनं पंजाबवरनं बोकडं हिता आणायची आणि ती घ्यायची आणि ती कटिंगला विकायची समळून ते नाही चालत. कारण की काही लोक मला व्हॉट्सअपवर मेसेज करतात, सर आम्हाला शिरोईचे बोकड द्या, आम्हाला तुमच्या फार्मवर आम्ही ती बोकड घेऊन आम्ही त्याला आणखीन 2-3 महिने सांभाळतो पुढे आणि मग आम्ही त्याला कटिंग करणार आहे. काय राहणार शिल्लक हातामध्ये? काय नाही राहत. त्याच्यामुळे हे डोक्यातनं विषय काढा. बकरीसाठी करायचं आहे ना बिंदासपणे करा, पण त्या कटिंगसाठी करायचं आहे ना डोक्यात तुम्ही अजिबात आणू नका. आणि हे पाटी जर सांभाळायचे असतील ना तर ह्या पाटींचं गणित हे असं बसतंय. ते 4 महिन्याची पाट घ्यायची, तिथून पुढे 8 महिने सांभाळायची, तिथून तिला मग परत बोकड घ्यायचा. त्या बोकडाची कॉस्ट तर मी अजून तुम्हाला सांगितलीच नाही, कारण की वर्षाचा जर बोकड घेतला तुम्ही तर तो वर्षाचा बोकड कमीत कमी तुम्हाला 20-22 हजारापर्यंत बसणार. जर शिरोई जातीचा घेतला तर, ह्या बिटल वगैरेचा घेतला तर तुम्हाला माहिती आहे आजकाल बिटलची जी प्राईज आहे ही 500 रुपये किलो, 600 रुपये किलो, 700 रुपये किलो, कोण 20-22 किलोचा बोकड तुम्हाला 20-22 हजाराला पण विकतायत लोक. म्हणजे प्रत्येकाची ते प्राईस वेगवेगळी, त्याला काही आपल्याला हे करायचं नाही. कोणा ज्याच्या त्याच्याप्रमाणे जो तो विकत असतो त्याला काही आपण हे करणार नाही. परंतु एक ताळमेळ तर तुमच्या लक्षात आला की कशा प्रकारे आपला लॉस होतो आणि आपण स्वतःच लॉस करतो. सुरुवातीला आपल्याला मजा वाटते की चला बँकेचं लोन काढलंय किंवा माझ्याजवळ एवढीच पुंजी, माझ्याजवळ 50-60 हजार रुपये किंवा माझ्यावर लाखभर रुपयाचं आहे आणि त्या लाखभर रुपयाची आता मी पिल्लच घेतो म्हणजे क्वांटिटी तरी भरपूर येईल, माझ्या गोट्यात तरी क्वांटिटी दिसेल. मित्रांनो, क्वांटिटी शेळी पालनामध्ये क्वांटिटीला कोण किंमत देत नाही. किंमत आहे ना त्याच्या लुकिंगला, देखाव्याला, त्याच्या वजनाला, ह्याला किंमत असते. तुमच्या गोट्यामध्ये मला सांगा, तुमच्या गोट्यामध्ये भरपूर क्वांटिटी आहे, भरपूर क्वांटिटी आहे, 20-25 शेळ्या आहेत आणि त्या शेळ्यांच्या अंगावर काही तेजीच नाही, काही त्यांच्या अंगावर मासच नाही. कोण तुमच्या गोट्यावर तुमच्या लोक येऊन नावं ठेवून जाणार आहेत. पण तुमच्या गोट्यावर मी म्हणतो 10 शेळ्या असू द्या किंवा 10 बोकडं असू द्या, पण ती 10 बोकडं त्या 100पेक्षा भारी आहेत. मला सांगा, जो तो व्यक्ती तुमच्या फार्मवर येऊन आहे ना तुमचं नावच काढणार आहे. आज माउथ पब्लिसिटी जी असते ना, म्हणजे माझं ऐकून दुसऱ्याला सांगायचं, दुसऱ्याचं ऐकून तिसऱ्याला, तिसऱ्याचं चौथ्याला, ही एकामेकाला लोक सांगा जातात आणि त्याच्यातच तुमची प्रचिलिती होते, तुम्ही फेमस होता. असं असतं. म्हणून मित्रांनो, जर तुम्ही बघा, आजचा मी शेवटचा मुद्दा तुम्हाला एवढा सांगणार आहे की जर तुम्ही शेळी पालनासाठी पाटी जर ह्या 4-5 महिने जर पाटी खरेदी करणार असाल तर तुम्ही 100% तुम्ही लॉसमध्ये जाणार आहे. तुम्ही माझा तर या गोष्टीला पूर्णपणे नाकार असणार आहे. तर आता मी तुम्हाला बोकडांचं सांगितलं, पाटींचं सांगितलं, तर तुमच्या मनामध्ये आला सर करायचं काय? कारण की आता राहिल्या गाभण शेळ्या एक राहिल्या तुमच्या मनामधल्या की गाभण शेळ्या मग घेऊन आम्ही सुरुवात करतो. काहींच्या मनात असेल मग आम्ही वेलेल्या शेळ्या घेऊन आम्ही खरेदी करतो. काहींच्या डोक्यात असेल की आम्ही मग पिल्लांसकट शेळ्या खरेदी करतो आणि त्यापासून सुरुवात करतो. मग आता याचा जो पुढचा भाग असणार आहे ना, या पुढच्या भागामध्ये आता मी नवीन विषयावर मी तुम्हाला सांगतो की हे जे बाकीचे जे मी पॉईंट सांगितले ना तुम्हाला की गाभण शेळ्या खरेदी करायच्या का वेलेल्या शेळ्या खरेदी करायच्या का पिल्लाबरोबर शेळ्या खरेदी करायच्या, तर तो विषय आपण आता बघूया. तोपर्यंत तुम्ही जो डिस्क्रिप्शनमध्ये जो खाली मी लिंक दिली ना तो व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर हा व्हिडिओ बघा आणि ह्या पिल्लांच्या नादी काही लागू नका. 4-5 महिन्याचे जर पिल्लाच्या नादी तुम्ही लागत असाल ना की ती पिल्ले घ्यायची मोठे करायची, तर याप्रमाणे तुम्ही फसाल. आता व्हिडिओ संपला का लगेच वही पेन घ्या आणि पर डे 20 रुपयेच तुम्ही धरा, ॲव्हरेज 20 रुपये धरा, काय आपला काही लॉस होत नाही. 20 रुपयेच धरा की 4 महिन्याचं मी पिल्लू घेतलं, 8 महिन्यापर्यंत त्या पिल्लाला मी सांभाळून त्या पिल्लाचं पिल्लू होसपर्यंत माझं किती मेंढ बांधलं जातं. म्हणजे ती जी तुमची मशीन आहे
मी मागच्या व्हिडिओमध्ये मी सुद्धा सांगितलं तुम्हाला की आपल्या या जी सुरुवातीला घेतलेल्या जे शेळ्या असतात ना, हे आपल्या एक मशीन असतात आणि आपली मशीन मेन म्हणजे चांगली पाहिजे तर आपली कंपनी चांगली राहणार आहे. नाहीतर मशीन जर असेल आपली चायना कंपनीची तर ती कधी पण आपल्याला धोका देणार आहे. त्याच्यामुळे घेतानाच आपलं इंडियन ब्रँड तुम्ही चांगलं घ्या, म्हणजे तुम्ही लॉसमध्ये येणार नाही. हे आज काय होतं मेन म्हणजे एक विषय तुम्हाला राहिला सांगायचा की डोक्यात तुमच्या आला असेल, मग शेळीला बोकड क्रॉस करायचं, त्या पिल्लाची शेळी झाल्यानंतर बोकड क्रॉस करायचं, हे जरा मी तुम्हाला त्या बोलण्यात जरा मी राहिलं माझं आलं लक्षात माझ्या. तर आता शेळीचं म्हणजे त्या पिल्लाचं वय सुरुवातीला घेताना 4-5 महिन्याचं असताना त्याचं 20-22 किलो असेल तर त्या पिल्लाचं जे वय आहे ना, हे वय कमीत कमी बोकड दाखवण्यासाठी 12 ते 14 महिने त्याचं वय पाहिजे आणि 12 ते 14 वयामध्ये त्याचं कमीत कमी वजन 40 किलो त्या शेळीचं झालंच पाहिजे. ज्याप्रमाणे मित्रांनो आपल्या माणसांमध्ये कसं आहे, आज आपलं जे सरकार आहे काय बोलतात ते नेहमी टी व्हीमध्ये की मुलीचं वय 18 वर्ष आणि मुलाचं वय 21 वर्ष झाल्याच्या नंतरच ते दोघं लग्नासाठी तयार आहेत, परिपूर्ण आहेत, तरच लग्न करायचं, नाही तर मग दंड होतो. त्याचप्रमाणे शेळीचं वय 12 ते 14 महिने आणि वजन 35 ते 40 किलो असेल तरच ती आई बनण्यास सक्षम आहे. कारण की मित्रांनो लहान बघा पूर्वी काय व्हायचं, लहान लहान मुलांचं लग्न करून द्यायचे आणि मग त्या मुलींना मग लहानपणी जर मुलं राहिली तर मग काय व्हायचं, त्या मुलींचा जीव जायचा डिलिव्हरीमध्ये, कारण त्यानंतर त्यांना काही प्रॉब्लेम यायचा किंवा होणारी जी मुलं असतात ही कुपोषित व्हायची. म्हणून त्याच्यावर आपल्या सरकारने काय सांगितलं की 18 वर्ष मुलीचं वय पूर्णच पाहिजे. का तर 18 वर्षानंतर जी मुलगी असते किंवा 18 वर्षाची मुलगी असते ही पूर्ण एक तयार मुलगी असते, ती आई बनण्यास सक्षम असते, लग्नासाठी ती तयार असते. त्याप्रमाणे जनावरच आहे मित्रांनो. लहान तुम्ही ती जी पाट असते ना ही 4-5 महिन्यामध्ये ती हिटवर येते आणि त्यावेळी जर तुम्ही बोकड क्रॉस केला ना तर खरंच ती गाबडते किंवा होणारं पिल्लं ही कुपोषित होतं आणि ती ना पाट सुधरत नाही, मोठी होत नाही. म्हणून राजस्थानच्या आणि पंजाबच्या शेळ्या का मोठ्या असतात तर त्यांची जी बोकड क्रॉस करायची जी पद्धत असते ना, बिटलला तर आहे ना 20-22 महिन्याची शेळी झाली ना मग लावतात बोकड. त्यावेळेस ती बिटल एवढी धिप्पाड होते, त्याच्यानंतर ती आपल्या मानेला लागतो त्यांचा बोकड, आपल्या कंबरेला त्यांची शेळी लागते. आज शिरुई शेळ्या, सोजे शेळ्या, आज काय चाललंय लोकांनी तिकडून राजस्थानवरून त्या शेळ्या मागवतात आणि शेळी ती जन्माला तिचं पिल्लू जन्माला आलं 5-6 महिने झाले का लगेच बोकड क्रॉस करतात आणि नंतर मग म्हणतात की आणताना आम्ही एवढी मोठी शेळी आणलेली आणि काय झालं तर आज तिचे जे काय पिल्लू होतं ते पिल्लू आमच्या इथं जन्मल्यानंतर ते काही खुजच होतंय, ते काही सुधरत नाही, आपल्या इकडे काय शिरुई जात काही ती काही चांगली राहत नाही किंवा सुधरत नाही, असं करून लोक त्यांना नावं ठेवून होतात. अहो चुका हे ना आपणच करतो, आपणच माणसं चुका करतो. त्याला कधी बोकड लावायचं कधी लावायचं नाही हे आपल्याला शास्त्रीयदृष्ट्या काही माहीतच नाही. आपल्या आली हिटवर लावला बोकड, लोक मला मेसेज करतायत सर माझ्या शेळीचं वय बघा आता 5 महिन्याचं आहे आणि ती हिटवर आली तर मी त्याला बोकड लावू का, किंवा मी त्याला बोकड लावलेला आहे पण ती सारखीच उलटती या, असे प्रश्न करताय तुम्ही मला व्हॉट्सअपवर. त्याच्यानंतर काही लोक असे आहेत की सर माझ्या शेळीचं वय आता 14 महिने झालेलं आहे, मी आता बोकड लावू का, आणि वजन त्यांना विचारलं वजन किती तुमच्या शेळीचं, तर वजन आहे आता माझ्या शेळीचं 30 किंवा 32 किलो. हे 30 किलो 32 किलो तरी आहे, पण काय तर सांगतात 25 किलो आणि 28 किलो या. म्हणजे मित्रांनो कुठंही तुम्ही हे असल्या काय गोष्टी करू नका. असल्या गोष्टी जर केल्या तर शेळीपालन कधीच प्रॉफिटमध्ये येणार नाही आणि ज्यात तुम्ही असल्या गोष्टी केल्या तर तुम्ही शेळीपालनाला उगाच बदनाम करता. चुकता तर खरं तर तुम्ही चुकता आणि शेळ्यांना तुम्ही बदनाम करता की त्या सुधरत नाही ना, असं होत नाही तसं होत नाही. तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल ना, माझा समोर नंबर शो होतोय 86 98 17 89 95, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करा. मेसेज बघितल्यानंतर मी तुम्हाला रिप्लाय देणारच आहे. ना तर लोक लगेच काय करतायत की माझा रिप्लाय नाही आला तर लगेच फेसबुक सोशल मीडियावर लगेच कमेंट करायच्या की आम्ही ह्यांना मेसेज केला पण ह्यांनी आम्हाला अजून उत्तर दिलं नाही. पण माझं मेसेज बघितलं ना माझं उत्तर नेहमी असतो, कारण की प्रत्येक तासाला हजारो मेसेज येतात मला. त्याच्यामुळे तुमचा मेसेज मला शो झाला, तुमची अडचण बघून हे बघून मी लगेच सांगत असतो. त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम उद्या घाबरू नका, मी आहे तुमच्याबरोबर.
अजिबात घाबरायचं नाही. कुठला प्रॉब्लेम उद्या काय उद्या व्हॉट्सअपवर मेसेज करायचा. फक्त प्रश्न विचारताना हाय हॅलो करू नका, कारण की हाय हॅलोमध्ये एवढा टायमिंग नसतो. प्रश्न डायरेक्ट टाकायचा की माझी अडचण ही या आणि मला याच्यावर सोल्युशन काय मिळेल असं टाका. मला पण सांगणं समजणं सोपं जातं. त्याच्यामुळे भिवू नका. शेळी पालन हे प्रॉफिटेबल आहे. लॉसमध्ये जायचा विषय नाही. लॉसमध्ये आपणच आणतो. त्याच्यामुळे घाबरायचं नाही. मी आहे. आणि मित्रांनो, त्याचबरोबर आपलं यूट्यूब चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, आपण लवकरच भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.